कणकवली तालुक्यातील घोणसरी ग्रामपंचायत हद्दीमध्ये सती मंदिर इथं बिबट्या असल्याची माहिती नागरिकांनी वन विभागाला दिली। त्यानुसार वन विभागाच्या जलद कृती बचाव पथकाकडून घटनास्थळी धाव घेण्यात आली। त्या बिबट्याला पिंजऱ्याच्या सहाय्याने पकडण्यात आलं। त्यानंतर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याची तपासणी केली। त्याची प्रकृती स्थिर होती। मादी बिबट असल्याचं यात निष्पन्न झालं। या बिबट्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं। त्या बिबट्याला पकडून दुपारच्या सुमारास सुरक्षितरित्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आल्याची माहिती वन क्षेत्रपाल सुहास पाटील यांनी दिली। यावेळी वनाधिकारी फारिक, घोणसरी वनरक्षक शिवानी लोंढे, वनरक्षक अमोल पटेकर, फोंडा बाणे, जलद पथक कर्मचारी तेली, मयूर राणे, वनमजूर बागवे, राणे आणि ग्रामस्थ उपस्थित होते।